हो, पुस्तकं हा आपल्या जीवनाचा अविभाज्य अंग आहेत आणि पुस्तकामुळं आपलं जीवन समृद्ध होऊ शकतं याचा मला काही अनुभव आला माझ्या व्यावसायिक आणि अडचणीमध्ये. ज्यावेळेला मी खूप नैराश्यामध्ये गेलो होतो त्यावेळेला माझ्या एका मित्राने मला काही पुस्तकं वाचायला सुचवली आणि मी पुस्तकं वाचायला सुरुवात केली. त्यातलं पहिलं पुस्तक ज्यांनी माझ्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला ते म्हणजे जादू नावाचं पुस्तक रॉन्डा बर्न यांनी लिहिलेलं. हे पुस्तक वाचल्यानंतर मला खूप बदल मला जाणवले आणि खूप काही गोष्टी मला त्या पुस्तकातून कळाल्या. त्या पुस्तकामध्ये एक वाक्य जे मला खूप भावलं ते म्हणजे तुम्ही जर तुमच्याकडं असलेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञ नसाल तर तुमच्याकडं जे आहे तेही काढून घेतलं जाईल, नवीन तर काही मिळणारच नाही. पण ही मात्र गोष्ट मला कुठेतरी माझ्या नैराश्याचं कारण आहे असं मला जाणवत होतं आणि मी त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली आणि कृतज्ञता ग्रॅटिट्यूड काय असतो हे मला खऱ्या अर्थाने त्यावेळेला मला ग्रॅटिट्यूडची कल्पना आली आणि त्यानंतर मग मात्र मी माझ्या व्यवसायामध्ये असेल माझ्या करिअरमध्ये असेल एक खूप चांगली मी प्रगती करू शकलो. आणि दुसरं पुस्तक आहे ते म्हणजे माझ्या मित्रांनी सांगितलेलं होतं ते ओशोंचं त्रिशा गई एक बूंद से. आपल्याला एक आपल्या एका थेंबाने आपली तहान भागू शकते आणि आपल्यात असलेला जो काही नकारात्मक भाव हा आपला एका याच्यातून जाऊ शकतो हे त्या पुस्तकातून ओशोंच्या मला लक्षात आलं आणि तिथंच खरी बुक क्लबची संकल्पना सुरुवात झाली असं मला वाटतं. सर नक्कीच, तुम्हाला कसे जोडीदार मिळत गेले आणि मग ही पुढं चळवळ कशी वाढत गेली? हो, मला माझ्या पुस्तकांमुळे माझ्या जीवनात झालेला बदल हा मला जाणवत होता किंवा मी तो फील करत होतो आणि तसाच बदल मला माझ्या सहकारी असेल मित्र असेल यांनाही पुस्तकाचा फायदा व्हावा म्हणून मी काही प्रयत्न करायला खरं सुरुवात केली. आणि मी ज्यावेळेला माझ्या सहकाऱ्यांबरोबर बोलत होतो त्यावेळेला मी ठरवलं की आता आपण ही जे काही पुस्तकं वाचल्यामुळं जो काही फायदा होतो आहे तो आपण नक्कीच आपल्या मित्रांना सांगावा. आणि मी अशी चर्चा करत असताना मग माझे काही सहकारी मला भेटले, त्यामध्ये सोनलजी गोडबोले ज्या त्या एक लेखिका आहेत, दुसरे किशोर सरपोतदार आहेत, त्याच्यानंतर डॉक्टर अजित आपटे आहेत, प्रवीण महाजन आहेत, सचिन म्हसे आहेत, हेमंत पाटील आहेत. हे सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून मग आम्ही एक हा एक बुक क्लब स्थापन करण्याची आम्ही एक कल्पना सुचली आम्हाला आणि मग आम्ही हा एक बुक क्लब आम्ही स्थापन केला. सर तुम्ही उपक्रम काय काय राबवले बुक क्लबांतर्गत? हो, बुक ॲक्च्युली उपक्रम आमचा बुक क्लबचा उपक्रम असा आहे की खरं तर युवा आहेत बेसिकली. आता काय होतं आहे की आमच्या बुक क्लबचं जर तुम्ही टॅगलाईन जर पाहिली तर ती आहे मोबाईलय ते पुस्तकालय. म्हणजे युवक आज मोबाईलमध्ये अडकला आहे, मोबाईल घरात चार लोकं आहेत पण चारही लोकं मोबाईल घेऊन बसल्याचा संवाद कमी झालेला आहे बेसिकली आणि पुस्तकाकडं युवकांचा कल खूप कमी झालेला आहे, युवक पुस्तकं खूप कमी वाचत आहेत. हा खरा तर बेसिक उपक्रम आहे आणि आपण जे वाचलेलं आहे ते आपण आपल्या सहकाऱ्यांपर्यंत पोचवावं. त्याच्यानंतर नवीन लेखक आहेत समाजामध्ये, जे नवीन लेखक आहेत, युवा लेखक आहेत किंवा जुने लेखक आहेत, त्या जुन्या लेखकांची पुस्तकं युवांपर्यंत पोचवावी, प्रत्येक वाचकांपर्यंत पोचवावी हाही खरा आमचा बुक क्लबचा उद्देश आहे. पुढचे प्रकल्प सर तुमचे काय काय असणार? बुक क्लबचे आमचे प्रकल्प आहेत की ज्या लोकांना पुस्तकाची गरज आहे, लायब्ररीची गरज आहे, त्या लोकांपर्यंत पुस्तकं पोचवायची. लायब्ररी किंवा वाचन संस्कृती मेनली कशी वाढेल ह्यासाठी आमचा खरा प्रयत्न आहे. ज्याच्यामध्ये कॉलेजेसमध्ये काही नवीन पुस्तकं द्यायची असतील किंवा आज पूरग्रस्त भाग आहे त्या पूरग्रस्त भागांमध्ये लायब्ररी द्यायची असेल, पुस्तकं द्यायची असतील, तोही आम्ही उपक्रम करतो आहे. त्याच्यानंतर आत्ता आम्ही पॅन्डेमिक म्हणजे जो कोविड काळ होता त्यावेळेला आम्ही कोविड सेंटरमध्ये आम्ही लायब्ररी चालू केली, बुक क्लबचे एक हे चालू केलं. आणि वाचनाची संस्कृती बेशी वाढावी त्यासाठी जे जे काही प्रयत्न करायला लागतील ते आम्ही प्रयत्न करण्याचा आमचा संकल्प आहे. सर नक्कीच, तुम्ही नवोदित लेखकांना तर चांगला प्लॅटफॉर्म देतातच आहात पण याच्याबरोबर तुम्ही अजूनही काही तुमचे छंद आहेत, ते छंद तुम्ही कसे काय जोपासले? हो, खरं छंद हा परत
मला पुस्तकातूनच मिळालेली प्रेरणा आहे. मी एका पुस्तकात वाचलं की छंदामुळे माणूस खरा आनंदी राहतो, आणि ज्या वेळेला आपण नवीन छंद जोडतो किंवा काही सवयी आपण चांगल्या लावून घेतो, त्यावेळेला आपल्या ब्रेनमध्ये खूप चांगल्या डेव्हलपमेंट्स होत असतात. आपल्या ब्रेनमध्ये कॉर्टेक्स नावाचं फ्ल्यूड आपल्या याच्यात तयार होतं, आणि ते ज्यावेळेला तयार होतं त्यावेळेला आपल्याला खूप आनंद असा हे होतो. त्यामुळं छंद असावेत, आणि छंदामुळे ॲक्च्युली तुमचा खूप चांगला बाकी परफॉर्मन्स खूप चांगला वाढतो. त्यामुळं मी ॲक्च्युली छंद करायला सुरुवात केली. त्यामध्ये बासुरी वादन असेल, आणि मला कॅलिग्राफी पण खूप दिवस शिकायची होती. मी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचा असल्यामुळं इंजिनिअरिंग ड्रॉईंग आम्हाला होतं, आणि त्यामुळं मी कॅलिग्राफी शिकलो. खूप चांगल्या प्रकारे आता मला कॅलिग्राफी यायला लागली आहे. त्याच्यानंतर मला शीर्षासन शिकायचं होतं. मी मागच्या पॅन्डेमिकमध्ये शीर्षासन शिकलो पूर्णपणे. खूप छान शीर्षासन मला आता करता येतं. शंखवादन हा एक माझा आवडता छंद आहे, जी मागच्या वेळेला मागच्याच महिन्यामध्ये मी कृष्णप्रकाशांना भेटलो. आयन मॅन कृष्णप्रकाश तेही एका त्यांनीही असा छंद जोडूनच आयन मॅन ते झाले. त्यामुळं छंद आपल्याला खूप समृद्ध करतात. तर मी नक्कीच छंदासाठी किंवा याच्यासाठी मी नक्कीच युवकांना आवाहन करील की तुम्ही एक चांगला छंद जोपासा. जसं तुम्ही पुस्तकांबद्दल सांगितलं की पुस्तक हे आपण वाचलंच पाहिजे, तर तसं पुस्तक आता डिजिटल फॉर्ममध्ये पण आले, ऑडिओ बुक म्हणा, स्टोरीटेल ॲप म्हणा किंवा किंडल वगैरे, तर याचं तुम्ही कितपत समर्थन करता? नक्कीच हरकत नाही, कारण हे गॅजेट्स काळानुरूप आपल्याला बदललं पाहिजे. पुस्तकं काय आपल्याला सगळीकडं कॅरी करणं शक्य नाही आहे. आपण प्रवासामध्ये असू तर आपल्याला खूप पुस्तकं कॅरी करता येत नाहीत. किंडलमध्ये कॅरी करता येतात, कॅन्डलमध्ये PDF स्वरूपात पुस्तकं असतात, आणि अवश्य वाचावीत. बेसिकली वाचन होणं महत्त्वाचं आहे. गॅजेट्सचे काही डिसॲडव्हान्टेज आहेत, पण ओके काही हरकत नाही, वाचणं महत्त्वाचं आहे. अवश्य वाचावं, अवश्य ऐकावं. नक्की सर, तुम्ही बुक क्लबच्या माध्यमातून युवकांना काय संदेश द्याल? खरं तर युवक हा देशाचा पाया आहे. नवीन युवक हा देश समृद्ध करणारा आहे, आणि देशाचा पुढं जाऊन देश कशा प्रकारे ओळखला जाईल हा युवकांवरतीच खरा बेस आहे. त्यामुळे मी युवकांना सांगेल की त्यांनी आपले आदर्श तपासावेत. आपले कोण आदर्श आहेत? अनेक प्रकारे लोक आजकाल युवा वेगवेगळे आदर्श समोर ठेवतात. खरं तर ते आदर्श जर योग्य नसतील तर नैराश्यच युवकांना येतं, असा आत्तापर्यंतचा हे आहे. त्यामुळं चांगले आदर्श ठेवावेत. दुसरं आहे आपलं दिनक्रम. आपला दिनक्रम काय आहे तो युवकांनी नक्कीच तपासावा. मी बऱ्याच युवकांना चर्चा करत असताना विचारतो की वाचता का, तर सर वेळच मिळत नाही वाचायला. आणि मग मी ज्यावेळेला त्यांना डिटेलमध्ये विचारतो की बा सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काय करतोस, तर मग मात्र त्यांना कळतं की आपल्याला खरंच खूप वेळ आहे वाचायला. त्यामुळे दिनक्रम तपासावा. तिसरा संदेश मी असा देईल की आपण किती वाचतो याला फारसं महत्त्व नाही आहे. आपण जे वाचलं आहे ते आपण कशाप्रकारे इम्प्लिमेंट करतो किंवा आपण कशाप्रकारे त्याचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये रुटीनमध्ये आपण वापर करतो हे फार महत्त्वाचं आहे. त्याची एक मी छोटीशी स्टोरी सांगून मी कन्क्लूड करेल. ही ओशोंनी सांगितलेली गोष्ट आहे. महाभारतात ज्यावेळेला गुरुकुल पद्धत होती, कौरव पांडव एकत्र सगळे शिकवत होते, आणि आचार्य द्रोणांनी सुरुवातीचाच धडा घेतला तो म्हणजे नेहमी सत्य बोलावे, नेहमी खरे बोलावे. आणि मग सगळ्यांना शिकवलं गेलं, आणि आचार्यांनी सांगितलं की आता तुम्ही थोडे दिवस काही दिवस त्याचा सराव करा. तर त्यातले युधिष्ठिर जे होते ते म्हणाले की गुरुकुलात काय फार सराव होणार नाही, तर ॲक्च्युली त्याची प्रॅक्टिस मला बाहेर जाऊन नगरामध्ये किंवा माझ्या राज्यामध्ये केली पाहिजे. आणि मग युधिष्ठिर बाहेर पडले, महिना झाला, 2 महिने झाले, 6 महिने झाले, युधिष्ठिर परत आले नाही. आणि परत आले नाही म्हटल्यावरती मग आचार्य त्यांना भेटायला गेले आणि बोलवायला गेले की आता परत गुरुकुलात ये. त्यावेळेचं दिलेलं उत्तर युधिष्ठिरांचं खूप समर्पक आहे, की म्हणले आचार्य तुम्ही जो मला धडा दिला की नेहमी सत्य बोलावे, पण गुरुजी तो माझा अजून धडा पक्का झालेला नाही आहे,
तर मला तो धडा पक्का करायचा आहे. तो पक्का झाल्याशिवाय मी पुढच्या धड्याकडे वळणार नाही, कारण मला पावलो पावली खोटं बोलायला लागते आणि मला जोपर्यंत तो असं वाटत नाही तोपर्यंत मी काय गुरुकुलात येणार नाही. आणि असं म्हटलं जातं की युधिष्ठिरांना ज्यावेळेला युद्धभूमीवरती पण खोटं बोलायची वेळ आली तर तेव्हाही ते खूप कुशलतेने खरं बोलले. त्यामुळं मी युवकांना सांगेल की आपण जे काही शिकलो आहे वाचलं आहे ते आपण प्रत्यक्ष आचरणात आणावं, ते फक्त पुस्तकात राहू नये किंवा एक धडा शिकून पुढचा धडा असं करत मागचे धडे सगळे विसरणं हा काही हे होणार नाही. त्यामुळं मी युवकांना नक्की संदेश देईल की आपण जास्तीत जास्त जे वाचलं आहे जे शिकलं आहे शिकलो आहोत ते नक्कीच आचरणात आणावं. नक्की सर, तुम्ही जसं तुम्हाला पुस्तक वाचनाचा छंद आहे तसं त्याच्याबरोबर तुम्ही इतरही छंद जोपासले आहेत आणि तुमच्यासारखं प्रभावी व्यक्तिमत्व आज समाजामध्ये पुढे येऊन नवोदित जे लेखक आहेत त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळवून देत आहे. त्याच्यानंतर तरुण पिढीला वाचनाची संस्कृतीला समजावी किंवा त्यातनं त्यांनी पुढं स्वतःचं भविष्य घडवावं यासाठी जे प्रयत्न करतात हे खरंच सर कौतुकास्पद आहेत. शुभेच्छा तुमच्या कार्याला सर. धन्यवाद.